चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज लाईव्ह चालू आहे। दुपारचे 12:30 वाजायला 1 मिनिट आहे। तर आजचा सर्वांना दिवस सुख शांती समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। तर पटापटा लाईव्ह या कोकणची माणसं साधी बोळी। तर मी थोडक्यात माझ्या चॅनलबद्दल सांगते। कोकणची माणसं साधी बोळी हे माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ तसेच कोकणाबाहेरचे म्हणजे अदर राज्यातले टुरिस्ट प्लेस मी टाकते। तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या। कोकणची माणसं साधी भोळी। सुनीताताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये। कोकणची माणसं साधी भोळी। काय करताय, जेवलात का, नक्की सांगा। तर सर्वांचं इथं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे। सेकंड नंबर लाईक, थँक्यू। नाद एकच बैलगाडा शर्यत, नमस्कार दादा, नमस्कार, खूप दिवसांनी आलात लाईव्हला। मानसी फर्स्ट लाईक, ओके मानसी, तू मला फर्स्ट लाईक दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार। तर थँक्यू सो मच सर्वजण लाईव्हला आला आहात। जेवण झालं का? नाद एकच बैलगाडा शर्यत, हा जेवण म्हणजे चालू आहे, आज जरा उशीर झाला। नाद एकच, ओळख आहे का? हो दादा, ओळखते मी तुम्हाला, सुनीता जानकीवाड। तुमचं लाईव्ह पाहत जेवण बनवते। वाव ताई, छान, म्हणजे तुमचा मस्त टाइमपास होते वाटतं। मी नवीन यूट्यूबवर आहे। ओके दादा, स्वागत आहे। सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला। ताई आज काय जेवण बनवताय, नक्की सांगा, काय बनवताय आज जेवण? आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी। कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो। तर ह्या चॅनलमध्ये मी कोकणातले व्हिडिओ टाकते, सांस्कृतिक तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस दाखवते। तर नक्की तुम्ही भेट द्या। DN हाय, नमस्कार दादा। दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा। नमस्कार, तुमचं लाईव्हला स्वागत आहे। मिस्टर सत्यम, हाय काकू, कशा आहात तुम्ही? मी छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा आणि कुठून बोलताय हेही सांगा। आपले नाव, माझे नाव प्रीती आहे। कोकणची माणसं साधी भोळी हे या चॅनलचे नाव आहे। तर प्लीज नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा। दादा DN दादा, तुम्ही काय माझी कुंडली काढणार आहात का? कुंडली काढणार असाल तर प्लीज सांगा। माझं चॅनल मॉनिटाईज कधी होणार, वॉच टाईम कधी कंप्लीट होणार, नक्की सांगा। मिस्टर सत्यम, मला ओळखलं का तुम्ही? नाही दादा, मी नाही ओळखलं। DN दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा। राजेंद्र पवार, हाय हाय, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? प्रकाश कदम पाटील, नमस्कार दादा। प्रकाश दादा नमस्कार, जय शिवराय, शिवराय। रेश्मा सोनकांबळे, हाय ताई। रेश्मा ताई नमस्कार। गणेश मुलम, तुमचं गाव कोणतं? माझं गाव आहे सिंधुदुर्ग। गणेश दादा, माझं नाव आहे सिंधुदुर्ग। दीप्ती गोरीवले, बोला ताई, कशा आहात ताई? नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं। कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे।
मिस्टर सत्य, मी पण नाही ओळखलं तुम्हाला, जाऊ द्या. दादा नाही ओळखलं मी खरंच. रेश्मा सोन कांबळे, जय भीम ताई. आनंद भागवत, नमस्कार दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्रेम, हाय, नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. ओके, मी पण सिंधुदुर्गात राहतो. ओके ओके, छान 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 दादा, असू दे थोड्या वेळाने. दादा, सिंधुदुर्गामध्ये कुठे कसं सांगायचं? लाईव्ह मध्ये नाही सांगू शकत कुठे राहतो ते, पण मी सिंधुदुर्गातलीच आहे दादा. रेश्मा खबर, सबस्क्राईब केले ताई, तुम्ही पण करा मला. हो ताई, रेश्मा ताई, तुमचं पण चॅनल असेल तर प्लीज माझ्या लाईव्ह चॅनलला भेट द्या आणि एक छान माझे व्हिडिओ पाहणे, एक छानशी कमेंट करा आणि मी तुम्हाला सपोर्ट करेन, कारण इथून परत शोधायला गेलं तर होत नाही. प्रेम, माऊली माऊली माऊली, नमस्कार दादा, नमस्कार माऊली. हर हर महादेव. प्रेम दादा म्हणतायत. मिस्टर सत्य, मग काकू काका कुठे है? कुठे आहेत काका? कामाला गेले. गणेश म्हणून सांग ना ताई. अरे दादा, कसं सांगू? रामकृष्ण हरी. प्रेमदादा म्हणतात. प्रकाश कदम पाटील, नमस्कार दादा. गणेश दादा म्हणतात, कुंकेश्वरला आलास काय? नाही दादा, कुंकेश्वरला पण नाही आली आहे. लाईक डन, थँक्यू प्रेमदादा. शीतल खंडेराय, हर हर महादेव. शीतलताई नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. मिस्टर सत्यम बार, हेची दान दे का देवा, विसर न हो बा. ओके दादा, छान. शीतलताई म्हणतायत, आई तुळजा भवानी तुळजापूर. शीतल खंडेराय, नमस्कार ताई. संतोष बनसोडे, नमस्कार दादा. पंढरीचा राजा दादा, नमस्कार. खूप दिवसांनी लाईव्ह आलात तुम्ही. प्रेम दादा नमस्कार बोलतायत. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जाऊ का ताई? ओळख असू दे. हो दादा, ओळख असणार आहे. तुम्ही उद्या पण लाईव्हला या. प्रकाश कदम पाटील, मराठी माणूस. हो दादा, छान. मी सिंधुदुर्गाची आहे. तुम्ही गणेश दादा, तुम्ही सांगा कुठले आहात ते. पंढरीचा राजा, प्रेमदादा जेवण झालं का? प्रेमदादा जेवण झालं का? मोहनलाल बंजारा, नमस्कार सर्वांचं. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. राजा दादा साहेब नमस्कार. हो, झाले का जेवण? दादा विचारताय. इस्टर काकू, चिलापी, मी चिलापी मासा खाल्ला नाहीये, मला नाही माहिती बाबा. तुमचं गाव कोणतं? कोकण दादा, कोकण. प्रकाश कदम पाटील, स्पष्ट करण्यात येते. ओके. संतोष बनसोडे, अहिल्यानगर, नमस्कार दादा. अहिल्यानगरवरून तुम्ही लाईव्हला आला आहात, थँक्यू सो मच. तर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून सर्वांनी लाईक करा. चिलापी मासा कसा लागतो मला माहिती नाही, मी कधी खाल्ला नाही. गणेश मोळम, कोकण माहिती हा मला. कोकणात कुठे? आता कोकणात कुठे हे सांगू शकली असती तर आधीच सांगितलं असतं ना दादा. तू सांगू शकतोस, तू कुठला आहेस तो? कोकणात कुठे? सिंधुदुर्गमध्ये कुठे राहत होता? मिस्टर सत्यम, मिस्टर सत्यम दादा म्हणतायत, ए मी पण अहिल्यानगरचा आहे रे. ओके. इथं ओळख भेटते वा. सचिन महाडिक, जय शिवराय. नमस्कार दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आला. प्रीतिया ताई नमस्कार. चिलापी मासा म्हणजे
आपण त्याला कोकणात फंटूस बोलतो. फंटूस दादा मी माणसाच ऐकला नाही, विचारीन आता परत मार्केटमध्ये. प्रकाश किती गोड बोललो तो. थँक्यू दादा. मिस्टर सचिन कोकणला स्वस्त असतो ना, मला वाटलं म्हणजे असेल कदाचित, पण मी तो पाहिला नाही आहे ना, त्यामुळे मला कळत नाही आहे की कुठला चिलापी आहे. विशाल चौगुले हॅलो नमस्कार दादा. कोकणची माझं साधी भोळी चॅनलला स्वागत आहे तुमचं. नमस्कार. विचार करताना डोकं का खांजवतो सांगाल का? नमस्कार. विचार करताना डोकं का खांजवतो सांगाल का? कोण काय माहिती. सचिन महाडिक जय शिवराय. लाईक डन. थँक्यू दादा. सचिन दादा थँक्यू सो मच. विशाल चौगुले कुठे आहात? मी कोकणात आहे दादा. सत्यम तुम्ही कोकणची मानसी अंता. आम्ही कोकणची माणसं असं. अनिकेत लाड येवा कोकण आपलोच असा दिदी. नमस्कार अनिकेत दादा. थँक्यू लाईव्हला आलास त्याबद्दल. आणि इथं नवीन असेल तर प्लीज पटापटा सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. सचिन महाडिक जय शिवराय. अरे तो मासा जास्त करून पुणे त्या तिकडे जास्त असतो. ओके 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 ओके. खायवा लागेल, शोधायला लागेल कुठे असतो तो. उदय कुमारजी नमस्कार. उदय कुमारजी. आणि केला जेवण काय केलं? आज जरा जेवणाला उशीर होणार आहे. जेवणाला मसूरची आमटी बनवणार आहे आणि कोबीची भाजी बनवली आहे आणि राईस. सुनील कुलकर्णी डोक्यात मेंदू असतं म्हणून. छान छान. वाव छान. कोकणातली आहे तर सांगायला काय आहे, घरी जेवायला नाही आहे. असं नसतं दादा. गणेश दादा असं नसतं. सांगायला हरकत नसते रे, पण नाही सांगू शकत. मानसी आज काय स्पेशल ताई? आज आहे मसूरची आमटी, कोबीची भाजी आणि राईस. मिस्टर सत्यम तुम्ही कोकणच्या आहात आहे. तुमची टोपली कुठे मग? अरे कोकणच्या माणसांकडे काय टोपलीत असता? म्हणजे मी कोकणात राहते, माझं गाव कोकणात आहे, पण मी सध्या कोकणात नाहीये, राहत नाहीये. म्हणजे सुट्टीला आम्ही जातो. प्रकाश कदम पाटील. नितास राणं कोण? नितेश राणे असं विचारता का? अनिकेत लाड आज नॉनव्हेज नाही का? आज गुरुवार आहे त्यामुळे नाही. लाडू जाधव राधे राधे भाभीजी. राधे राधे भैया. नहीं हो तो सब्सक्राइब करना, डबल टैप करके लाइक करना चैनल को. कोकणची माणसं साधी भोळी. रवींद्र चौगुले नमस्ते मॅडम. रवींद्र दादा नमस्कार. हो हो मी कुडाळ आणि वेंगुर्लेमध्ये राहता. हो. सचिन महाडिक जय शिवराय. ये हावता साईड सुरू झाल्या वेळ आलाय. हाव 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 हागा लाईव्ह असा बंगल्या स्लॅब असा माका तयारी करपाची गरज असा. ही ह्याची आगरी लँग्वेज आहे ना. ये हाव वता साईट सुरू झाल्या वेळ. हा मला वाटतं आगरीच असेल. लाडू जय कोकण से भाऊजी जी. हा कोकण से. मिस्टर सत्यम तुम्ही कोकणची माणसं साधी बोळी ता, आम्ही अहिल्यानगर माणसं येडी बोळी का मग? असेल येडी बोळी. छान. अनिकेत दादा काल झालं असेल नॉनव्हेज, मी आलोय तुमच्या इथं दीदी. ओके ओके. कोकणात गेलाय का? कोकणात गेलेय काय तू? अजय रोकडे नारळ आहे का तिकडे? कोकणात नारळ असतात दादा, प्रत्येकाची 2-4 तर झाडं असतातच. सुनील कुलकर्णी आपले जीवन सर्वसाधारण असावे, पुढे जात राहावे. सुनील दादा थँक्यू सो मच तुमच्या छान ब्लेसिंगसाठी. खरं सांगा ताई कुठे राहता तुम्ही? अरे तू माझ्या राहण्याच्या पाठी का लागलाय बाबा? अरे दादा मी कोकणातच राहते. आता कसं सांगायचं? कुडाळ माझा तालुका आहे बस.
आता याच्या पुढे मी नाही सांगू शकत. सिंधुदुर्ग जिल्हा. लालू जाधव, कहाँ से हो भाभी जी? महाराष्ट्र से. प्रणित पेडणेकर, हाय ताई, गुड आफ्टरनून. प्रणित भावा किती दिवसांनी भेटलाय लाईव्हला. अनिकेत लाड, कोकणची माणसं साधी बोळी नाही आहेत. ओके, सगळीच साधी बोळी नसतात हा, हे पण मी सांगते. प्रणित पेडणेकर, माझी नारळाची 7 झाडे आहेत. वा, माझ्याकडे मी मोजली नाही. सागर पवार, हाय सागर. पण महाग नारळ भेटतील म्हणजे तुमच्याकडे नारळ विकतात गणेश दादाकडे. अर्जुन सूर्यवंशी, हॅलो, नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. घर का भी पत्ता भेजो उसको. और नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और डबल टॅप करके लाईक करो. मिस्टर सत्यम, ताई ते जाऊ द्या, तुमच्याकडे नारळ किती रुपयाला आहे? आमच्याकडे 40ला आहे राव. म्हणजे साईजनुसार असतं, म्हणजे एकदम छोटा घेतला तर 20. पहिले 10 रुपयाला पण यायचे, पण आता नाही भेटत. 20, 30, 40 असं असतं. कुंकेश्वर या. हो दादा, नक्की येईन. कुंकेश्वरला आहात का तुम्ही? कुंकेश्वरला राहता? शैलेश बेडवे, हॅलो, नमस्कार दादा. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवर मी कोकणातले व्हिडिओ टाकते, सांस्कृतिक आणि कोकणाबाहेरचेही टाकते. तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या आणि पहा. व्हिडिओ खूप छान आहेत आणि एक चांगली जेन्युअल कमेंट करा. तर आणि इथं नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा. 14च लाईक झाले आहेत, तर डबल टॅप करून लाईक करा दादा. 15वा लाईक कोणाचा येतोय? आदित्य पवार, नमस्कार दादा. अगं मी कोकणातला आहे म्हणून विचारतो तुला. ओके, मग कोकणातलं तू कुठे आहेस? कुठे राहतो कोकणामध्ये? इष्ट सते, तुम्ही आता म्हणल्या होता 10, 20, 30, 40 म्हणता मला वाटलं 100 पर्यंत म्हणता. हे भगवान. सेल्वा, हॅलो, हाय सेल्वा. इग्नोर्स. सूरज संकपाळ, हॅलो, मी कुंकेश्वरला. ओके, खूप छान ठिकाणी राहता. सचिन महाडिक म्हणतात अरे बहिणी म्हणजे बहीण ना. कोकणी भास म्हणजे काय दादा? म्हणजे साईट चालू असा. निलेश कोयंडे, नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा. चलो, देवाचे दार नेहमी उघडे असतात, आपण जास्त विचार करू नये, जसे होतं तसे होत राहू दे. हो दादा, देवाचे दार चालू असतं. दत्ताराम परब, हाय ताई. दत्ताराम दादा, नमस्कार ताई. कुठे राहता तुम्ही? मी राहते कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा. निलेश कोयंडे, गणेश मस्तच. निलेश दादा गणेशला ओळखता वाटता, त्याच साईडला राहता वाटता, देवगड कुंकेश्वर. रमजान धारवड, हॅलो रमजान दादा. चॅनल पे नए हो तो प्लीज सब्सक्राइब करो. स्नेहल ताई, नमस्कार. पाटील, राम राम. योगेश पाटील, राधे राधे दीदी. राधे राधे दादा, कशा आहात?
ताई मी छान आहे. निलेश दादा म्हणतोय ताई दत्ताराम परब ID डॅम्बिस हा सांभाळून बोल तिच्या सोबत. ओके, कुठले दत्ताराम? ओके दादा. सुशील सुशील अजगरे ताई तुम्ही खूप क्यूट आहे. थँक्यू दादा. सुशील दादा. विशाल जाधव तुम्ही पुस्तक प्रेमी आहात का? नाही, थोडीशी वाचते. शाळेतली वाचली तेवढीच, म्हणजे आवडतं असं वाचायला. संभाजी बोराडे नमस्कार दादा. दत्ताराम दादा मी सिंधुदुर्गात मध्ये राहते. शिवांश नमस्कार दादा, काय करता हो गो? अरे शिवांश दादा मी छान आहे, काय नाही करते, लाईव्ह आहे. निलेश कोयंडे बोल बाकी, आज नॉनव्हेज असताना गुरुवार आहात. हे बाबा मी नाही खाणे गुरुवारचा. माझं मेसेज वाच. तुमचे मेसेज आलेच नाही. परवा प्रो मॅक्स डिफरंट अँड सुशील अजगारे मी नागपूरचा, तुम्ही कुठल्या? मी सिंधुदुर्गची दादा. विशाल जाधव स्त्री पर्व हे पुस्तक नक्की वाचा. हो हो मी वाचेन नक्की. असं काय करतेस? अरे दादा तुझे गणेश दादा तुझे ना मेसेजच मला भेटले नाही. मेसेजच नाही भेटलेत मला तुझे. विठ्ठल दुक्करे हॅलो. योगेश पाटील लाईक केलं ताई, थँक्यू. मानसी म्हणते आज ताई माझ्या पण मेसेज नाही वाचत. अरे मला मेसेज येतच नाहीये तर मी वाचणार कशी? निलेश कोयंडे पळालो वाटता दत्ता परब. तू त्याची पोल खोललं म्हणून पळालो. शिवांश जेव काय बनवलंस माऊली? आज बनवलंय ह्याची काय ती मसूरची आमटी. रेबेल मुडरकर पाण्यात गेले ते फक्त पीक नव्हतं तर शेतकऱ्यांची स्वप्न, लेकरांची दिवाळी आणि शाळेची फीही वाहून गेली ताई. हो दादा हे मात्र खरं आहे. तिथं एक मिनिट मला गणेश दादा ह्या दादांशी बोलायचं आहे. तर ते खरंच तुम्ही खरं बोललात. ती शेतकऱ्यांची स्वप्न होती, त्यांच्या लेकरांची दिवाळी आणि पुस्तकांची फी होती. कारण सरकार आपल्याला फ्रीमध्ये नाही शिकवत आहे. तर खरंच हे खूप मोठं त्यांच्यासाठी. मी अक्षरशः त्या शेतकऱ्यांना न्यूजमध्ये रडताना पाहिलं. खरंच खूप बेकार अशी परिस्थिती होती त्यांच्यावर. म्हणजे जे वर्षभर आपल्याला बघा आपण एक झाड लावलं तरी ते जर कोमजून गेलं तर आपल्याला किती दुःख होतं की अरे यार मी एका झाडासाठी किती मेहनत. मग त्यांनी तर एकरमध्ये शेती केलेली असते आणि त्यांची ती शेती वाहून गेली आहे. खूप दुर्दैवी आहे हे. सरकारने त्याचा विचार नक्की करावा. अगं ताई वरती आलं बघ माझं मेसेज. अरे नाही आलं बाळा. कुंकेश्वरला आहे एवढंच आलंय. मिस्टर सत्यम काकाला माहीत आहे का लाईव्ह करता म्हणून? नाहीतर कोकणचे काका लय बेकार होतील. नाही दादा आणि मी लाईव्हला असं काही करत नाही. छान सर्वांशी प्रेमाने बोलते आणि हे माझ्या मिस्टरांना माहिती आहे आणि माझ्या मिस्टरांचा सपोर्टही आहे आणि ह्याच्यात काही लपवण्यासारखं नाही आहे कारण माझं चॅनल पब्लिकच आहे. मानसी वरती गेला मेसेज जाऊ दे. अगं मला नाहीच. तुम्हाला दिसत असेल कारण तुम्ही टाईप केलाय पण माझ्यापर्यंत पोचलाच नाही आहे. निलेश कोयंडे गणेश तू कुंकेश्वर मंदिर परिसरातच राहतो का? ओके आता तुझा ॲड्रेस सांग निलेश दादाला. मी कोणाचे मेसेज वाचत नाही असं होत नाही. मी सर्वांचे मेसेज एक एक करून वाचते. तरी मानसी म्हणतेस तू की वाचत नाही आहेस ताई म्हणून. असं मी कधीच करत नाही की वाचत नाही असं. सर्वांचे वाचते. वडिलांच्या नावाने ओळखले जाणारी मोठी संपत्ती कोणती असू शकते? वडिलांचं वडिलांनी आपल्याला दिलेलं नाव मला वाटतं. ओके ताई चिडू नको जाऊ दे. चिडत नाहीये ग कारण तुम्हीच समजून घेत नाही. कारण तुम्ही माझे पहिल्या लाईव्ह पासूनचे आहात मेंबर. निलेश कोण मला पण नाही दिसले मानसी आणि गणेशचे मेसेज जे तू मिस केले
असतील. हा ना, मी तेच सांगते, मी एका एकाचे वाचते, फक्त जे फालतू करतात त्यांना मी हाईड करते. मिस्टर सत्य, काकू तुम्हाला किती शेती आहे? नको रे बाबा मला शेतीबद्दल विचारू, माझी शेती नाही आहे, असती तर मी केली असती. मिस्टर सत्य, मुलगी ही वडिलांची संपत्ती आहे. ओके ओके दादा, छान सांगितलं तुम्ही. वॉक विथ टॉक सुनील, नमस्कार. अंबादास कुंदावरे, का म्हणते मॅडम, काय काय म्हणते? अमर सैयद, हाय, कहाँ से हो आप? मैं महाराष्ट्र, सिंधुदुर्ग से. कुठून? सिंधुदुर्ग, महाराष्ट्र, सिंधुदुर्ग. निलेश कोंडे, काही मेसेज यूट्यूब ऑटोमॅटिक गायब करते, काही वर्ड्स यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिट नाही झाले तर उडवतो यूट्यूब. माझ्यासोबत पण होतं असं. बघ, निलेश दादाला सगळं माहिती आहे. मग तेच ना, मला आलेच नाही मेसेज तर मी वाचणार कुठून ना. रेबेल मोदुरकर, जगातील सर्वात श्रीमंत माणूस तो असतो ज्याच्याकडे दुसऱ्या मनाला जाणून घेण्याची शक्ती असते. ओके दादा, खरं छान बोलला. मी एक कोडं घालते हा सर्वांना, मला उत्तर द्या. यांचे मेसेज वाचते आणि घालते. दादोस कुंभार, हॅलो, हाय सत्यम, सॉरी, मला असं सांगायचं होतं की मुलगी ही सर्वात मोठी संपत्ती आहे, मला असं सांगायचं होतं. ओके मानसी, ओके निलेश दादा, मी सहज बोलली. ओके निलेश कोयंडे, अगो आमचे एक कोयंडे रवतात त्याच मंदिराजवळ. ओके आदित्य पवार, राम राम ताई, राम राम दादा, आदित्य दादा. मानसी, रागात नाही बोलली दादा. ओके निलेश कोयंडे, हो मानसी ताई, घे सांभाळून. मानसी ताई सांभाळून घ्या. निलेश कोयंडे, विचार. मानसी, होय दादा. गणेश मुळम, बोल ताई, कुंकेश्वर असतो. ओके दादा, छान, मला कुंकेश्वरला यायचं आहे. मानसी, तुमच्या पण चॅनलला आहे का दादा? मिस्टर सत्यम बोल पुढं. ओके, मग मी एक विचारते. तारले, विजापूर मारले, 12 वर्ष तप केले तरीही हाती नाही लागले. पटकन सांगा मला. येणार दादा, येणार गणेश दादा, मी येणार. मी परत बोलते हा कोडं. तारले, विजापूर मारले, 12 वर्ष तप केले तरी हाती नाही लागले. आनंदी साठे, माझं नाव कृतिका घ्या. ओके, हाय कृतिका. मानसी, निलेश दादा, आम्ही पण करता का? निलेश दादा, तुम्ही पण करता का व्लॉगिंग? मिस्टर सत्यम, कोकणची माणसा. येस, आय एम कोकणची माणसं. आम्ही कोकणातली माणसं, साधी भोळी असो, म्हणून पटापटा लाईक करा. आरती, नाव काय आहे? प्रीती या माझं नाव. रेबेल मधुकर, मुलीच्या जन्मानंतर वडिलांची प्रगती सुरू होते. हो दादा, हे मात्र खरं आहे. आरती, कुठे राहता? मी कोकणात राहते ताई. विनोद शिंदे, छान आहे गाणं दादा. विनोद दादा. आनंदी साठे, हॅलो ताया. हॅलो आनंदी ताई. टेशन आहे ते कोडच उत्तर. काय टेशन आहे ते कोडचं उत्तर? टेशन कुठलं? निलेश कोयंडे, काय परत बोल एकदा. ओके मिस्टर सत्यम, कोडाच उत्तर होतं ते कोकणची माणसं. उत्तरच येणार नाही कोणा. तारले, विजापूर मारले, 12 वर्ष तप केले तरी हाती नाही लागले. पटकन उत्तर द्या परत एकदा. हा, दुसरं नाही विचारणार, हे कोणाला येत नाही तोपर्यंत मी विचारणारच नाही. ताई तुला लाईक केलं, गणेश दादा म्हणतोय ताई तुला लाईक केलं. थँक्यू गणेश दादा. आणि नवीन असतील तर सबस्क्राईब पण कर. मिस्टर सत्यम, दुसरं विचार कोड नाही, तेच विचारणार. विवेक सोनकांबळे, हॅलो मॅडम, कशी आहेस? छान आहे दादा. वेदांती कुडतरकर, साधी भोळी आहेत. वेदांती, हॅलो.
कोकणची माणसं साधी भोळी आहेत. हो कोकणची माणसं साधी भोळी आहेत. वेदंती तू कुठली आहेस? कोकणातली का? लाईक डन विथ लव. थँक्यू वेदंती. नवीन असशील तर प्लीज सबस्क्राईब कर आणि डबल टॅप करून लाईक कर. गणेश दादा म्हणतोय चांगले व्हिडिओ आहेत ना तुमचे? हो, म्हणजे तुला आवडतील कदाचित. पहा, आनंदीसाठी काय करता? मी हाऊसवाईफ आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. त्यात कोकणातले व्हिडिओ आहेत सांस्कृतिक, आणि कोकणाबाहेरची आहे टुरिस्ट प्लेस, तर नक्की जाऊन भेटा. किरण सवाळे कमेंट वाचा. विजापूरचा काय विचारता आम्हाला कोकणवाल्यांका? छे विजापूरचा कर्नाटकवाल्यांका विचार. किरण शेवळे कमेंट वाचा. कुठली वाचू? मानसी ताई रेसिपी व्लॉग पण टाका ना. हो टाकते. वेदंती कुडतरकर मी कानातली आहे ग ताई. कोकणातली की कानातली? काय असं कानातली टाकलंयस तू? काय स्पेलिंग मिस्टेक असेल. सबस्क्राईब करणार. ओके गणेश दादा सबस्क्राईब नक्की कर आणि उद्याही लाईव्ह ये. निलेश कोयंडी मानसी नाही ग मी नाही ब्लॉगिंग वगैरे. ओके. वेदंती मुंबईला राहते. वाव छान. मानसी ताई मी पण जाते गावी. ओके. मानसी चाललीस का गावी? विनोद शिंदे मैं तेरे तेरे कदमों में रखू तू ये जा इश्करी वाली. गाणी छान म्हणताय. किरण शेवळे लग्न करण्यासाठी मुलगी आहे का? दादा मम्मी पप्पांना सांगा, आम्हाला कुठे सांगताय? गणेश मुळम मुंबईला कुठे असता? कोणाला विचारताय? वेदंती कुडतरकर आमका विचारा. कोणाक काय बोलायचं असा? हा ना, डायरेक्ट वेदांतीशी बोला, तिला विचारत असाल तर. मिस्टर सत्यम कोकणची माणसा काही कोडे विचारतात. ओके. मी परत विचारते. हा, कोणालाच उत्तर येत नाहीये, बघूया. आणि हेच या कोड्याचं उत्तर मी लास्टला सांगणार. हा, लाईव्हच्या लास्टला. दाटतात तारले विजापूर मारले 12 वर्ष तप केले तरी हाती नाही लागले. निलेश कोयडे हरलो सांग बघूया उत्तर. मी लास्टला सांगतले या कोड्याचं उत्तर. मानसी ओके निलेश दादा मला वाटलं तर मी पण करता. ओके. मिस्टर सत्यम कोकण कुठे आहे? ओ अरे देवा, कोकण कुठे आहे? कोकण मुंबईच्या आधी भेटता. गोव्याच्या आणि मुंबईच्या मध्ये कोकण असा. मानसी होय गावी जातोय डिसेंबरला. मग अजून टाइम आहे मग. शरद बुवा नंदुरबार महाराष्ट्र. नमस्कार दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कैलास बागुळ हॅलो हाय. सर्वांचं कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. निलेश कोरे तसे करतो मानसी खूप काही, पण सोशल मीडियावर पोस्ट नाही करत. ओके दादा. गणेश म्हणतोय तुम्हाला विचारतोय ताई. काय विचारलं? पटापटा सगळे मेसेज येतात ना, लक्षातच राहत नाही आहे. सबस्क्राईब करणार. ओके. म्हणजे मी कोणाला सबस्क्राईब? तू ब्लॉक करतो का? वेदांती म्हणते मी तुझ्या व्हिडिओला कमेंट करते, मला पण सपोर्ट कर प्लीज. हो वेदांती, मी नक्की सपोर्ट करते. माझ्या व्हिडिओला कमेंट कर. अनिकेत म्हणतोय आन्सर जीप नाही, जीपच नाही आहे. वेदांती म्हणते रस्ता. नाही वेदांती, रस्ता पण आन्सर नाही आहे. मिस्टर सत्यम 100% विजापूरतूनच माहेर आहे राव. नाही, मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्गामधली. विजापूरला माझा काही संबंध नाही, पण कोडा आहे बाबा. वेदांती कुडतर कोकणात जावा मगे समजात. सुदर्शन घाटगे हाय सुदर्शन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला
स्वागत आहे तुमचं. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रोज लाईव्हला जॉईन व्हा आणि डबल टॅप करून लाईक करा. मानसी, होय टाईम असा गावाक जाऊ. भारीच. वेदांती कुडतडकर, सिंधुदुर्गमध्ये कोकण येते. कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा येतो. शरद बुवा, ताई तुम्ही नोकरी लगाये का? मी नोकरीला नाहीये आणि मी काही नोकरी लावत नाही दादा. अनिकेत, उत्तर जीभ आहे उत्तर. नाही जीभ उत्तरच नाहीये. परत एकदा सांगते हा, ऐका सर्वांनी. तारले, विजापूर मारले, 12 वर्ष तप केले तरी हाती नाही लागले. सांगा असं काय आहे जे 12 वर्ष तप करून हाती अजूनही नाही लागले. मानसी म्हणते, ओके निलेश दादा. मिस्टर सत्यम, मी थोडा अलीकडच उत्तर आय कॅनू काका मधली उतरायला पाहिजे होतं. काय बोलतोय बाबा. अनिकेत लाड, कान. अरे देवा. अरे अनिकेत दादा, कान उत्तर नाहीये. मिस्टर सत्यम सांगतोय चप्पल आहे उत्तर. हे भगवान, काय येतच नाहीये उत्तर सर्वांना. वेदांती म्हणते, सर्वांना सांगा प्लीज सपोर्ट करायला. मी पण सपोर्ट करेन सर्वांना. ओके सांगते. काय आलं नको आता तू, एक मिनिट. हो वेदांती, मी नक्की सांगते. तुझ्या चॅनलचं नाव काय आहे ते पण मला सांग आता. की कमाल यादव, इग्नोर कमाल यादव. ताई मुंबईला कुठे राहता? ताईलाच विचार. अनिकेत लाड, तुझा तालुका कोणता? माझा तालुका, जिल्हा सांगते ना, तालुका कशाला पाहिजे. मानसी, ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईव्हला. मानसी म्हणते, ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला. हो ना मानसी, करतच नाही आहे कोण लाईक आणि डबल टॅप करून लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर सुदर्शन घाटगे म्हणतात, जेवण झालं का? नाही दादा. गणेश म्हणून म्हणतात, स्टेशन नाव आहे का? नाव आहे. कोडचं उत्तर नो. धीरज देशमुख, फौजी वाईफ आहे. कोण? निलेश कोयंडे. विजापूर आणि 12 वर्षे, यात काही विचार करा यार. विनोद शिंदे, सीन में बसाया. मी एक सोपं सांगते, विजापूर वगैरे नको करू. 12 वर्ष तप केलेही तरी ते हाती नाही लागलंय. मग असं काय आहे तर सांगा. विजापूर आणि 12 वर्षे, यात काहीतरी विचार करा यार. विनोद दादामध्ये, सीने में बसाया क्यों दिल से जब खेलना ही था, हमसे दिल लगाया क्यों, हमसे मुंह मोड़ना ही था. वाह वाह वाह. नको सोनिया, खा ना खा. ताई सांगायचं नको तर मी नाही येत. ताई सांगायचं नको तर मी नाही येत. ओके. अरे बाबा नको विचारू इथं लाईव्ह मध्ये, मला नको विचारू कोणी माझा तालुका भालुका. पशा शेख, हाईड पशा शेख. मानसी, आपली ताई आहे यार, खूप पुढे जाताना बघायची आहे. ताईला एक सबस्क्राईब करा, फक्त लाईव्ह बघून जाऊ नका. थँक्यू मानसी. पटापटा सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा डबल टॅप करून. मिस्टर सत्यम, ओ विजयपूरच्या काकू, सांगा राव, डोक्याचं कोकण झालं राव. मिस्टर सत्यम. मानसी, ताईचे ब्लॉग छान असतात. थँक्यू मानसी. वेदांती, ताई मी कमेंट केली आहे, प्लीज सपोर्ट करा. मी हो, वेदांतीचं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, तर तिला प्लीज सर्वांनी सपोर्ट करा.
आणि तिच्या चॅनलला जाऊन विजिट द्या चॅनलला आणि सपोर्ट करा प्लीज, कारण आपली मराठी माणसं पुढे जायला पाहिजे. सुदर्शन घाटके, आपलं गाव कोणतं? कोकण. मिस्टर सत्यम, उत्तर माझी गर्लफ्रेंड, कारण 12 वर्ष झाली माझ्या जाती लागना, हाती लागना. हे भगवान. वेदंती, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती हे चॅनलचं नाव आहे का की असंच म्हणते? मानसी, एवढं पर्सनल नका विचारू. मानसीमध्ये एवढं पर्सनल नका विचारू. नाव काय, गाव काय, असं कोणी लेडीज नाही सांगू शकत. बघ ना मानसी, यांना कळतच नाहीये की मी नाही सांगू शकत असं. सुशांत, वेदांती म्हणते गणपती बाप्पा मोरया. सुशांत पाटील, नेहमी वजनात सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय? हाय, माझं नाव प्रीतिया. वेदांत कुडतडकर, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. कसं विचारू मग तुम्हाला? मग दादा, मी सिंधुदुर्गातली आहे आणि कुंकेश्वरला आली की मी तिथं तुझा पत्ता देऊन ठेव, मग मी तिथं भेटेन तुला नक्कीच. कुंकेश्वरला आली का विचारेन. गणेश दादा कुठे राहत होते? वेदंती कुडतडकर, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. निलेश कोंडे, शिरा पडो, 12 वर्ष आणि हातात नाही येला छे बाबा, नाव आठवत. वेदंती, मानसी, हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, इथं काही गोष्टी सांगताना खूप विचार करावा लागतो. हो बरोबर आहे, लेडीजला तर थोडासा विचार करावा लागतो सांगताना. तर प्लीज भावांनो समजून घ्या. तुमच्या मनात काही नाही आहे, तुम्ही चांगल्या भावनेने विचारता, पण इथं अजूनही ऐकणारी माणसं आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही सपोर्ट करा. वेदंती कुडतडकर, हॅलो, छान छान छान. वैशाली राऊत, सबशय, थँक्यू ताई. आणि डबल टॅप करून लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा सर्वांनी, जेणेकरून लाईक होईल. आणि स्वागत आहे. यमथन काय? मानसी म्हणते वेदांती ताई, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे? तेच ना ग मम्मी, मगापासून विचारते. तर वेदांती फक्त गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हणते. मिस्टर सत्यम, या उत्तर नितीश राणे, ते कुठून मी फिरते ते. या उत्तर नितीश राणे आहे, ते कुठे मी फिरते. काय बोलतोय रे सत्यम दादा, काहीच कळत नाही तुझं. अनिकेत मध्ये उत्तर सांगा. हो, मी उत्तर नक्की सांगणार आहे, पण निलेश, अरे मी काय, तू सारखं ते दिवा पॅसेंजर कोकण कन्यावर. अरे भगवान, एवढ्या फास्ट कमेंट येतात. वेदंती, माझे चॅनलचे नाव हेच आहे, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओके, सर्वांनी गणपती बाप्पा मोरया या चॅनलला सबस्क्राईब करा. वैशाली राऊत, एरोय केलोय. ओके वैशाली ताई, छान, थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. मंगेश कांबळे, नमस्कार ताई. नमस्कार मंगेश दादा. वैशाली राऊत, थलर काय? वेदंती कुडतडकर आहे चॅनलचं नाव. अनिकेत लाड, रत्नागिरीला आहे का? कोण रत्नागिरीला आहे का? कोण आहे माहिती नाही. ताई, कुंकेश्वरला आलीस की भेट मला, सांग मला. हो नक्की सांगेन. कुंकेश्वरला आली की कुंकेश्वरला 1 वाजता, म्हणजे 12:30-1 वाजता मी तिथलंच लाईव्ह घेईन, तेव्हा तुला समजेल. वैशाली राऊत, हश. मानसी, येस, काही लोक चांगली असतात की लोक तशी नसतात चांगली म्हणून. दादा, जाऊ दे ताई, सगळ्यांना कम्फर्टेबल नाही आहे. तन धड काय ताई लिहिताय, मलाच काही कळत नाहीये, पण मी वाचते तुमचे मेसेज. गाडी खतरनाक, 1552 कोकण, सिंधुदुर्ग, विजापूर, कोकण कोडं सांग ना काकू. सांगणार अजून 15 मिनिटं. अनिकेत, रत्नागिरीला आहे का? काय रत्नागिरीला आहे का? कोड्याचं उत्तर. आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अनिल दादा नमस्कार, थँक्यू सो मच.
वैशाली ताई छान. रमेश मुंडे, तुम्हाला पिक्चर मध्ये काम करायचं आहे की नाही दादा? मला नाही करायचंय. अनिल नाईक, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला असं सांगताय. थँक्यू दादा, लाईक डन. थँक्यू दादा, अनिल दादा. वैशाल रजश, मला वाचताच येत नाही. र य ज छ. नाईस. निलेश कोंडे, मी नाही करणार असा कोणा का पण सबस्क्राईब मेहनत करू दे तेंका पण. जर माझ्या स्क्रोल लिस्टमध्ये इली तर नक्की करीन. ओके दादा, ज्याची त्याची मर्जी. पण मी सांगायचं सांगा म्हणजे सांगावंसं वाटलं तर मी सांगितले. ज्यांना करायचं आहे त्यांनी प्लीज करा, ज्यांना नाही करायचं त्यांनी प्लीज नको करू. वैशाली राऊत यांची ते आई शिकवतायत. वैशाली ताई, सर्वांनी वाचा. मिस्टर सत्यम, ब्युटी लो, बॅटरी लो 3% ना गो काकू. लवकर शुभ पनवेल जाना है. ओके, 3% राहिली आहे का? ओके, मी उत्तर सांगते आता तुम्हाला. तर उत्तर आहे, जो रुंबड असतो त्याचं फूल आहे. त्याचं फूल कधीच दिसत नाही. एवढी वर्ष म्हणजे लोक ह्यांनी साधू संतांनी तप केला, पण त्याचं फूल कधीच कोणाला दिसलं नाही. फळं असतात पण फूल कधी दिसत नाही. रुंबडाचं फूल म्हणतात त्याला, उमराचं फूल म्हणतात. अगं रत्नागिरीला आली आहेस का? अनिकेत म्हणतो नाही दादा, मी रत्नागिरीला फक्त स्टेशनसाठी वगैरे गेली असेल तर. सकपाळ म्हणतात मला करायचं आहे पिक्चरमध्ये काम. ओके. रमेश मुंडे, थँक्यू दादा. रमेश दादा थँक्यू. पाटील गेमर, राम राम. तुम्ही कुठून बोलता है? राम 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 राम. मैं कोकण से बोलती हूँ. मी चाललंय विजापूरला, शोध घेऊ कोड्याचं उत्तर. कोड्याचं उत्तर मी सांगितलं. अजून आमचा लहानपणाचा एक किस्सा सांगू का? थोडा गंभीर पण चांगला हसमुख आहे. हो दादा, नक्की सांगा. आवडेल सर्वांना ऐकायला म्हणजे वाचायला. मिस्टर सत्यम, मेरे को लगा हाथी निकला फल. रुमडाचं फुल आहे ते कोणाला दिसत नाही बघा. अर्जुन निर्मल, हॅलो हाय. निलेश, अरे देवा, या फुल काय विजापूरलाच फुलला काय? नाही, लोकांनी शोधलं तिकडे जाऊन विजापूरला. 12 वर्ष तप केले. मला असं वाटतं विजापूरला रुमडाची फळं जास्त असतात म्हणून तिथं जाऊन हे केलं. उद्या एक छान दुसरं कोडं सांगेन, नक्की जॉईन व्हा सर्वांनी. मानसी, दिसायला कडक असतं पण आतून नरम असतं. सांगा ताई, कोणतं फ्रूट आहे? फणस आहे ना. दिसायला कडक असतं पण आतून नरम असतं. सांगा ताई, कोणतं फ्रूट आहे? तर ते आहे फणस. आतून एकदम रसाळ मऊ असतो आणि बाहेरून एकदम काटे. दत्ता घोरडे, जेवण झालं का ताई? हो, जेवायचं आहे. तर पटापटा सबस्क्राईब करा चॅनलला. आणि छान छान आमच्या चॅनलवर आम्ही मजा मस्ती करतो, तर नक्की चॅनलला भेट द्या. यस ताई, बरोबर. थँक्यू मानसी, आय एम विनर. ओके, तुमच्याकडे उसाचा रस जास्त भेटतो वाटतं. थँक्यू मानसी. यस ताई, बरोबर. थँक्यू मानसी. अजून एक ताई विचारू का कोड? हो मानसी, विचार. निलेश कोयंटे, मस्त मस्त. जाऊ दे, नको तुझी कोडी आमका उत्तर नाही. हिला तर निघून जायचा जायत आमच्या तोंडाली गोडी. येणार नाही उत्तर म्हणन काय. सिद्धार्थ कांबळे, आज काय स्पेशल बनवलंय का? आज स्पेशल नाही, आज गुरुवार आहे त्यामुळे असं. सत्यम, दूर से देखा तो हीरा चमक रहा था, पास जाके देखा तो टकला नहा रहा था. सुप्स पहाड़ी, हाय सुप्रिया दीदी, मेहंदी लगाकर हो गई क्या? तुम हम तुम, हेलो बोल की.
किरण कांबळे नमस्कार. हो गया काम? हा हो गया. मानसी एक मुलगी असते ती रोडवर असते, मध्ये नदी असते आणि तिला नदी पार करून जायची असते, तर ती कशी जाणार? नदी पार करून मंदिरात जायचं असतं. एक मुलगी असते ते रोडवर असते, मधी नदी असते आणि तिला नदी पार करून मंदिरात जायचं असतं, तर ती कशी जाणार? विचार करावा लागेल. सिद्धार्थ कांबळे तुमचं गाव कोणतं? कोकण. तुम्ही कुठे आहे? कोकण. और क्या हाल है? और हाल अच्छा है. कल कड़वा चौथ है. कड़वा सच है. सुप्रिया दीदी कल कड़वा सच है. शादी. मिस्टर सत्यम काकू ओळख राहू देत. हो उद्या पण लाईव्हला नक्की ये. पिंटू बारगे गुड मॉर्निंग मिस्टर सत्यम. पै जाणार ती मुलगी. पायी जाणार ती मुलगी. हो पायानेच जाणार ना, पुढेच बसून जाणार नाही तर. पुलाने जाईन. साकव असतो आता. आठव आता ताई. आठवते. हा हम तुम सचिन नाव. नमस्कार सचिन दादा. कड़वा सच. हाँ कल दीदी ये सुप्रिया दीदी है सुप्स पहाड़ी, तो इनके यहाँ मतलब करवा चौथ होता है कल के दिन, तो छलनी के साथ चांद देखकर और हस्बैंड का मुखड़ा देखकर ये फास्ट छोड़ते हैं, तो मैं इनको चिढ़ा रही थी कि कड़वा सच. सिद्धार्थ कांबळे कोकण कळलं पण कोकण मध्ये कुठे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. गुड आफ्टरनून. गाव सांग ना. सॉरी दादा गाव कसं सांगू? मानसी रॉंग. चप्पल घालून जाणार. मानसी चप्पल घालून जाणार. हा मंदिरात जायचंय ना, तर चप्पल काढून जाणार ती मंदिरात, है ना मानसी? चप्पल काढून जाणार ती. हम तुम नाशिक आहे. ओके. मानसी नदी असते ती क्रॉस करून आली कधी मंदिरात जायचं असतं. मी ओके दादा तुम्ही नाशिकचे आहात. खूप छान. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हम तुम. रोशनी गोसावी. हाय रोशनी गोसावी, खूप दिवसांनी आलीस. सिद्धार्थ कांबळे मानसीचा कोड परत एकदा सांग. मानसीचा कोडा का माकाच नाही कळत होता. म्हणजे एक मुलगी असता रोडवर असता, तर ती का मंदिरात जाऊच असतात नदी क्रॉस करून, तर ती कशी जाय? तर चप्पल काढून जातली ना मंदिरात, असं माका वाटतं. लाईक डन. थँक्यू रोशनी. राजगिरी हॅलो. भाग्यश्री कथमणी हाय ताई. नमस्कार भाग्यश्री ताई. नमस्कार रोशनी ताई. निलेश म्हणतोय नमस्कार रोशनी ताई. राजगिरी महाराष्ट्र पुणे. नमस्कार दादा. रोशनी हो ग माझं चुकत सासरे ऑफ झाले. ओके बापरे, त्यामुळे. मानसी ओके. सिद्धार्थ दादा सांगते परत. मिस्टर सत्यम काकू मी पण विचारू का कोड? अंधेरी खोलीत म्हातारी मेली. 5 जण भाऊ 2 घाणी नेली. सांगा बरं काकू. खोलीत म्हातारी मेली. 5 जण भाऊ 2 घाणी नेली म्हणजे का? भाग्यश्री कथमणी हाय. शरू हाय. पागल तू पागल होगी. रोशनीच्या डोक्यात खा आता किती ता कोडी विचारून. रोशनीचा डोक्या खा आता किती ती कोडी विचारून. तुया जाते का? तुया जाऊ नको. उत्तर दे मानसीन दिलेल्या कोड्याचा.
सागर पाटिल हाय दादा नमस्कार. विनोद शिंदे इनके तो शायरी ही खत्म नहीं हो रही है. सिद्धार्थ कांबळे हा सिद्धार्थ दादा म्हणतोय होडीत बसून जाईल ना ती पलीकडे मुलगी. पण ती मंदिरात जाऊचा ना ती का नदी पार करून तर ती चप्पल काढून जातली या म्हणजे पाय पण धुवून निघतले. मानसी हाय रोशनी ताई कुठे आहेत अगं मानसी हे नाही उत्तर आहे. नमस्कार निलेश दादा म्हणते मानसी खूप मिस केलं. मानसी म्हणते खूप मिस केलं. हाय मानसी. गणेश ताई जेवून घे नंतर बोल. नाही टाइम आहे जेवायला. मानसी दे जाऊ दे ताई दुसरं सांगते कोडं नको आधी त्याचंच उत्तर सांग. दादा घागरे मग काय जेवण झालं का. नाही दादा जेवणार आहोत. निलेश कोयंडे मानसी हरलो सांग बघू उत्तर. निलेश सत्यम कोकणची माणसा खरंच साधी बोळी असतात. आज लाईव्ह वरून पण कळलं. थँक्यू. दत्त घागरे दादा घागरे सॉरी दादा घागरे नमस्कार दादा घागरे. मानसी 12 जण असतात जेवायला 12 जण असतात वाढायला त्यात 3 चमचे असतात सांगा काय आहे उत्तर. घड्याळ. मानसी घड्याळ वाटतं. मिस्टर सत्यम नदीचं पाणी जिरायला वर जाईल मंदिरात. काय रे बाबा. निलेश अगो नदीमध्ये हा ना चप्पल काढून काय तरंगणार काय पाण्यात काय तुम्ही पण. अरे पाण्यात फिसलणार नाही ती. अरे चप्पल काढल्याशिवाय नदीत जाणत नाही. चप्पल फिसलला म्हणजे असा पडाक होता. निलेश अगो नदीमध्ये हा ना चप्पल काढून काय तरंगणार काय बघा. ठीक आहे मॅडम. दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. श्याम इगळे नमस्कार दादा. श्याम दादा हाय दीदी नमस्कार दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. मिस्टर सत्यम घड्याळ हा मला पण घड्याळच वाटतंय. मानसी येस निलेश दादा बरोबर. निलेश दादाने कुठे उत्तर सांगितलं. निलेश कोयंडे बरोबर क्लॉक. अरे निलेश दादाने नाही सांगितलंय मी सांगितलंय ते पहिलं उत्तर मी दिलंय घड्याळ म्हणून. मानसी येस निलेश दादा राईट उत्तर सांगतात. हे निलेश दादांना काही येत नाही. मानसी म्हणते येस ताई बरोबर. अरे मानसी मी पहिलं उत्तर दिलं निलेश दादाने नाही दिलंय. मिंगळे तू कोकणी मिस्टर कोकणी हा मी कोकणी. मिस्टर सत्यम 100% नदी विजापूरची असणार. निलेश कोयंडे मानसी पहिल्या कोड्याचं उत्तर. हा मानसी पहिल्या कोड्याचं उत्तर सांग. सिद्धार्थ मग पोहत जातली ती मुलगी पलीकडे. ओके रोशनी मी तुला दिलं बघ. ताई मला एक कोड विचारतो. हा विचार. अमिताभ बच्चन माझा साइड मी हॅट. अमिताभ बच्चन माझा साइड मी हॅट. हे काय हे उत्तर कसं असणार. हे काय कोड आहे. मिस्टर सत्यम कारण कोकणच्या नद्या सध्या असतात भरलेल्या असतात. हो हो. गणेश म्हणते एक फळ असं आहे त्याच्या पोटात दात असतात. सीताफळ किंवा रामफळ. हा वाटतं.
है ना, सीताफळ किंवा रामफळ म्हणजे ज्यामध्ये असतात ते. निलेश कोंडे, मानसीताईने दिले होते आधी उत्तर. कुठलं उत्तर दादा? शैलेश घडाशी हॅलो नमस्कार. के के हाय. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलवर स्वागत आहे. नवीन असाल तर डबल टॅप करून लाईक करा दादा आणि सबस्क्राईब पण करा. सीताफळ वाटत आहे. हा मला पण सीताफळ वाटतंय. मानसी पहिल्या ते कोड्याचं उत्तर दे प्लीज. काय आहे ते नदीचं? माधुरी सोनवणे टू डू फोर आहे. फोर आहे काय? हे फोर आहे. डाळिंब, हा डाळिंब पण असू शकतो. डाळिंब आहे. ओके. त्याला दात असतात. येस येस सत्य. मी पण विचारू कोड कुठले माणसं साधे असतात? हा कोकणची माणसं साधी असतात. मानसीला सांगत आहे की ताईने दिले होते आधी उत्तर म्हणजे तू स्वल्पविराम देऊन काय उपयोग नाही झालो. माधुरी सोनवणे चुकून गेलं ते लगेच एवढं बोलून दाखवू समजलं का? काय टाकलेलं माधुरी सोनवणे? आता मला कसं कळणार ताई तुम्ही ते चुकून टाकलात की कसं टाकलात? ते मी वाचलं. आता सगळ्यांच्याच कमेंट वाचते. मानसी माझा भाऊ मोठा असतो, शेतन असतो, नाकावर पडकून कान. माझा भाऊ मोठा शेतन असतो, नाकावर पडकून. मानसी मला कळलंच नाही. 7 CR उत्तर बरो असा. रोशनी तू जेवते, मग मी तुला ब्ल्यू देऊन म्हणजे हे करते, काढून घेते, कारण ऑफलाईन झालीस तर सुनीता ताई हाय. शैलेश गडासे हाय. पैशाताई नमस्कार. माधुरी काही नाही आहे ग बाई, मी त्याची पोरगी बोलते. आता नवीन असाल तर प्लीज पटापट डबल टॅप करून लाईक करा. ओके ओके माधुरी ताई. सुनीता जानकेवाड हाऊ आर यू? आय एम फाईन सुनीता ताई. ताई तो कोड परत सांगते, ऐका ठीक ओके. तेजस हॅलो काय चाललंय? इथं आम्ही कोडी घालतोय, तर कोणाला उत्तर येतं का सांगा नक्की. सार्थक कांबळे माझी पण चिपळूणची मैत्रीण होती, त्यामुळे मला माहीत आहे कोकणची माणसं खरंच खूप छान असतात. सिद्धार्थ दादा थँक्यू सो मच. निलेश कोहेंडे मानसी कळाले नाही काही. मिस्टर सत्यम राग. रोशनी गोसावी ओके. निलेश कोहेंडे हो सिद्धार्थ स्वागत आहे तुझे. कुठून आहे तू? आदिनाथ म्हात्रे हाय. साबू बिराजेदार कुठे गेलो? बिराजदार नमस्कार दादा. संजय भनगरे ऑफिशियली हाय नमस्कार. साबू बिराजदार संजय भांगरे हॅलो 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 हॅलो. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कुठून आहेस? कोकण सिंधुदुर्ग कोकण. सूरज सकपाळ हॅलो सूरज दादा नमस्कार.
सुनीता ताई, हो माझ्या शेजारी पण कोकणच्या ताई आहेत. हो का ताई, छान छान. मानसी, निलेश दादा सांगा नेक्स्ट कोडं सांगितलं आहे त्याचं उत्तर. अगं मग मानसी, तू पहिल्या कोड्याचं उत्तर नाही सांगितलं, मला कळलंच नाहीये. संजय भगोरे, ओके ऑफिशियली. नवीन असाल तर प्लीज 29 लाईक झाले आहेत, 30 होऊ दे 30. तर पटापटा लाईक करा. 30 नंबरला कोण लाईक करते मला पाहायचे आहे. 30 नंबरला लाईक करा. हो दादा, हो आबाजी दादा, हो. प्रदीप म्हणते दादा, वहिनी माझ्यासाठी मुलगी बघा ना. हो, कोकणातली चालेल का दादा, नक्की सांगा. ओके, सिद्धार्थ कांबळे म्हणतायत मी केले 30 नंबरला लाईक, थँक्यू. तिसरे कोडे कळालेच नाही तुझे मानसी. हा नाही कळालं. पटापटा लाईक करा. काकू मी पण लाईक करू का? हो हो हो, सर्वांनी करा. सुंदर सुशील बस, ओके. परत सांगते मानसी, पटापटा सांग तुझं कोड. आता मी लाईव्ह थांबवणार आहे. तिसरे कोडे परत सांग, मी ऐकलं नाही म्हणतोय. सत्या पगोळ आणि मी. हो हो, सर्वांनी लाईक करा आणि डबल टॅप करून लाईक करा, डबल टॅप करून. दादा पर्सनल क्वेश्चन नको विचारू दादा. रुपेश बाईकर, जेवलीस का? हो दादा, जेवायचं आहे. ताई मॅक्स किती लाईक मिळाले आहेत लाईव्हला? 33 लाईक्स मिळाले आहेत. पटापटा लाईक करा. एका तासाच्या लाईव्हमध्ये फक्त 33 लाईक्स भेटले आहेत. माझा भाऊ मोठा शेतात असतो, नाकावर कान पकडून. नाकावर कान पकडून बुजगावणं, शेतातलं बुजगावणं असतं ते. ओके, बाय बहिणी, बाय बाय बाय. दादा सांग ना. निलेश कोंडे, आज म्हणजे आज सर्वात जास्त मिळाले आहेत का? नाही, रोजच्या एवढेच मिळाले आहेत. मानसी, ताई चुकीचे वाचते. ताई चुकीचे वाचते, सॉरी. ओके मानसी, तू सत्य बाबू, अहो मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. थँक्यू. उमेश भाळे, हॅलो. सिद्धार्थ कांबळे, मक्याचे कणीस, पण ते कानावर हात ठेवून कुठे असतं? काकू, एवढ्या लाईकच्या बदली ओट मधीतले सस्ते तर काकूला MLA असत्या. राईट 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 निलेश, बरोबर, बुजगावनेच असणार. पल्मर विनोद दादा म्हणतात पल में हसा दे, पल में रुला दे, जिंदगी जो चाहे सजा दे. ओके, नाही दादा. उमेश भाळे, मी लाईक केलं, थँक्यू. मानसी, चष्मा उत्तर आहे दादा. फलाजी, काय चाललंय? कोडी चालली आहेत. मानसी, नाकावर असतो कान धरून. ओके, बरोबर मानसी. पागल पागल पागल, इसको हाइड कर देते. चला तर, सर्वांनी लाईक केल्याबद्दल थँक्यू, लाईव्हला आल्याबद्दल थँक्यू. 2 जण घर चालवतात, 12 जण जेवायला बसतात. चला आता ह्याची उत्तरं आपण उद्या देऊया. आता लाईव्ह संपवते.
तर ताई आज मजा आली, उद्या पण अशीच मजा करू. हो हो, उद्या पण आपण कोडी सोडवत राहू. सर्वांनी थोडी थोडी कोडी घेऊन या आणि उद्याच्या लाईव्हला नक्की हे करू. तर निलेश दादा, मानसी, सिद्धार्थ सर्वांना बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय. गणेश दादा मला वाटतं घड्याळ, पण ते 12 आणि 2 नाही समजत आहे. तर सुनीता ताई बाय बाय. बाय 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 सर्वांना बाय बाय. सर्वांना टाटा बाय बाय. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला लाईव्ह आल्याबद्दल थँक्यू. बाय मानसी बाय. अरे देवा.